लक्षात ठेव, मी इथं उभा आहे त्याचं भान नक्कीच राख म्हणजे झालं. लवकरात लवकर येते, पण तुम्ही जाऊ नका. माणसाला लाज लज्जा अब्रू शरम काहीतरी थोडी हवी. माझ्या पायाला स्पर्श करायचा नाही, एक शब्द बोलायचा नाही, तो वर लाल बुंद करी. कांचन अरण्यात शिकार सज्ज करायला गेली होती, ती मौन सज्ज करायला गेली होती. चांडाळी तुला जन्म दिला, तुला लहानाची मुलगी केली. हे माझं कर्तव्य होतं ना, मग त्या कर्तव्याला काळीमा वाटता चांडाळी तुला कळती नाही. क्षमा करा, वास्तविकरित्या मी तुम्हाला मज्जाव करता कामाने होता. मग काय केलं? पण प्राप्त परिस्थितीला अनुसरून घटनाजन्य परिस्थितीचा आढावा घेऊन तुमच्या डोळ्यासमोर मी प्रतिवादी या नात्यानं उभा राहिलाय. कोण आहेस तू? हिचा जीवन ऐका ऐका, अनेक तुमच्या मुलीवर संकट आल्यानंतर उपकार करणारी उपकार करती व्यक्ती, चांगले उपकार केले म्हणून तुमच्या डोळ्यासमोर मी उभा राहिलोय. या उपकारानेच आमचं मन समाधान. क्षमा करा मला. काय तुम्ही ज्याच्यावर अतिविश्वास टाकीला आहात आणि ज्याच्या सांगण्यावरून आज स्वतःच्या पोटच्या मुलीला मारण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात, तोच तुमच्या समोर उभा राहिलेला एक हा काळ आहे. तुमच्या रोषाला शृंग लावण्यासाठी आणि तुमच्या मुलीची अब्रू लुटण्यासाठी घनदाट अरण्यात या शिव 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 शिव. माझा विश्वास माझ्या वयात त्यानं आतापर्यंत नोकरी केली, मग अविश्वास केव्हाही दाखल केला नाही. असा माझा विश्वास अनुकोण अविश्वास ज्याच्यावर तुम्ही अतिविश्वास टाकला आहात तोच हा कुऱ्हाडीचा दांडा, कोणताच काय ठरला जात आहे. क्षमा करा मला, तुमच्या राजप्रसादी अधिक गुण बोलण्याचा अधिकार नाही मला. तुम्ही त्याच्यावर कितीही विश्वास टाका, गाडी मात्रही माझा संबंध नाही. पण याद राखा, पुन्हा जरी ह्या हात लावण्याचा प्रयत्न बायको माझे तुम्ही कदाचित तुमच्या मते केली नसाल. दोन मनाचं एकीकरण हेच म्हणजे लग्न होय. विवाह बंधनाला जरी बंदिस्त झालं नसेल तरी आम्ही एकमेकाच्या मनाने एकमेकांना वरलेला आहे. अर्थात ती माझी भार्या आहे, तुझी भार्या. तुझ्या मनानं मान, मी सांगतोय तुम्ही मानी नका मानू. माझ्या मते ती तुझी गती नाही, माझ्या तिला जर होण्या अर्वाच्या शब्दांना धारण करण्याचा प्रयत्न याच्या पुढे तुमच्या घरी घडला असेल, मुलगी माझी तर माझा मी उरणार हातावर दिल्या व्यतिरिक्त राहणार नाही एवढं. आणि म्हणूनच असं जर असेल या का गुन्हा हिम्मत होती म्हणून ज्या तुमच्या राजप्रसादी काय कुणीतरी अनोखी व्यक्ती तुम्हाला मज्जाव करण्याचं कार्य करतो. माझ्या जीवनात काळा कुठ्ठा अंधार पसरणारी ही विषारी नागिनी रामखोर जी वेल वाढवावी
ती वेळ आपल्या हातानं तोडावी का? नाही, ते बीज राजा धर्मरत्नाचं नव्हे, क्षात्रकुलाला ते उच्च नाही, लांछनास्पद आहे. स्त्री हत्या महत्पाप, त्या पापाचा धनी होणार नाही. हो तसे ठीक आहे. हिचं मी बघतोच, हिचं बरोबर काय ते करतो. आई, या तुझ्या बापाचे कठोर शब्द आहेत. मी तुला मेलो, तू मला मेला. यापुढे या जगात कशी जग माझा मीपणा, माझा माणूस मी नाही सोडणार, माझ्यातली माणूस की मी नाही या भूमी काढणार. काय खर्च माझ्या जीवनाचा शेवट मानलं तुला तुमच्याशिवाय केलं असतं. पण मला ते जमून दिसत नाही. काय ठून दोन काय ठून योग्य न्याय दिला, पण याचं काय करू? हा मेला पाहिजे. त्याला उचला आणि कुठं तरी धूळ फेकून द्या. कुठं असं काय याला फेकणार कुठं माहितीये का? याला सगळं धूळ फेक पाण्यात बुडून त्यात कडे नाही खाऊ द्या. चल काय घडले हे माझ्या जीवनात? काय घडले? एकुलती एक कन्या, तिला हद्दपार करण्याचा प्रसंग राजा धर्मदत्तावर यावा. अरे हे माझं दुर्दैव, हे माझं दुर्दैव. माझ्या मुखातील घास काढून घेतला, पण मी माझ्या वैऱ्याला कधी जिवंत सोडले नाही. हा अथांग सागर, या सागरात तुला लोटून दिल्यानंतर जलचरेचे तुझं भक्षण करते. माझ्या जीवनातील एक काटा दूर झाला. बस वंदना खै गेली सगळी जण. ओ संगीता चला नको. ओ दर्यात मासो कितको पडलो मग चला नको. मासोची ज्ञानात नाही तुम्ही खै गेली ही. ओ चला नको सगळी जण, चला नको. ही माझी बाळे आणि ह्या काय हे पण नाही येऊन पडलं.
समाजला माका त्यांना रोज ह्या वाटेन जाता येता हुनान होकून तरी हुईसर येऊन निघलो असा नाही सोरो खाऊन पडलो असतात ह्या सोरोकारांची ह्या दारूकारांची आमका गद्दाल नको हे आपल्याला नको माझू बापूस केव्हा तरी हुंता गमल्या पोरा अगो पडलेल्या उठवचा तानेल्या पाणी द्यावचा असं नाही बघूया तर याची कायशी गजाल झाली हे खरंच पडलं हा काय धाम केल्या नाही घेतलं असलेलं तर पटकन उठतलो होतो आवाज ऐकलेल्या बरोबर काय उंटलं बापाशी पेजेतो निवड हाडले लावून तरी बघूया आरते परते कोण नाही ना काय असा असलो काजारी करणाऱ्या बरे दिसत पण बघणाऱ्यांचे डोळे फुटतले बापाची जाण नको का सांगतले कोण नाही ना पाणी पाठी परत त्याला घोटल्या असा नाही घोटल्या पाणी पाणी का पाणी पाणी लावून खावत गेलं करू विचारे होत जीवन बारीक श्वासा तरी खाली येता वाजा असा काही एक काळजी कर नको काय तुझी गदार उंच ही ह्यो पडलं होय हात पाय फुटले कोणी तुका मारलो रे हा बायल माणसाची गुईच्या कळ काढलेलं हा तर कोणत्या चेडवा शिट्टी मारलेलं रे तर ही तुझी काय गदार उंच हात पाय फुटले होय बरं इतक्या सगळा तुझा काय काय झाला तुका शोधूक कसं कोणी इलो ना आवाज बापूस रे हा बघलं देव तसो दिता त्याका खूप देता याचा विचाराचा कोणच नाही आऊस नाही रे नाही बापू या जगात माझ्या प्रेम आहे कोणीही नाही पाटली भय पुढलं भाव कोणीही नाही बघलं याचा सगळा सुळसुळी माझा मी एकटाय हो. एकलो तिया ना माता ना पिता ना बंधू ना भगिनी अशा अवस्थेत मनमन भटकतो एकलो तिया एकटाच हे आपला बराचसा समाज माझा बापूस केव्हा तरी हुंता जंगला माझा मोठा झाला जंगलामध्ये नाचत होता करून बघूच कसा जमला तर जमला ए तुम्ही करत आहात ना त्यांच्या बुद्धिमत्तेच्या पलीकडे नाही समजू शकत अनंत ऋणे मी आपला काय करतलं या महाभयंकर प्रसंगातून तुम्ही काही इतकं काय काय गुन्हा करून दाखवलं एक काही समजना तू काही कर मरे जे काय विचारायचं असेल ते स्पष्ट राग विचारा येतो नाही मरे बघ आता कारण तुम्ही माझ्यावर उपकार केले आहात शुद्धीवर आणला आहात मला तुम्ही अर्थात वाटेल ते विचारा विचार मरे काय विचारायचंय या माझं हो रे नाही ती समजलं माझ्यावर लगीन नाही हा म्हणजे लग्न कारण ती उंच माझा ह्या जगात कोण नाही माझा एक तसाच झाला समजलं ती जर माझ्यावर लगीन झालंच ना तर तुका कायमचा आधार दिसला नाही
पण हे कसं शक्य आहे? काय झाला मी तर एक गरीब आहे. असं ना त्या जगात माझं कोणी नाही. तुझा वया किती करून मी असायचा तुझा म्हणजे मी आता तुझाच समाज सर्वस्व आधार तुमचा मिळेल. कायम तो आधार दिसला माझ्याशी लग्न करून कायम तो आधार दिसला हा जन्म आपला आधार मिळणार आहे मला. करेन मी आपल्याशी एक मात्र लक्षात ठेव काय? काय असा आमचो बापत्याचो धंदो असा हा. आम्ही दोघा कुटुंबात मी आणि माझो बापूस आमचो धंदो काय बापूस माझो दर्यात मासे मारता हा. मी अवरान बाजारात विकतो जेव्हा केव्हा माझ्या बापाशी बरोबर दर्यात तुका जावचा लागताला का? तेव्हा केव्हा माझ्या बापाशी बरोबर जाऊ काय दर्यात काम करू कसलं? तेव्हा केव्हा माझ्या बापाशी तर दोरा धरून ढकलू बसलंय की त्या नाही. वाडा ढकलू खया एकल्या झेपना नाही होणार ठीक आहे. केव्हा केव्हा थंडीच्या दिवसात माझ्या बापाशी तर ओढू काय लागताला. रे जाळा दर्यात टाकतात तर जाळा ओढू काय एकल्या झेपना ना पण सवय नाही मला त्याची. सवय करू होई ठीक आहे. बरं इतक्या झाला ती उंचीत 2 टाइम तिकडे जॉब गावताला बटाट्याची भाजी गावतली गावाची ना दर्यात मासू गावलो बाजारात फरान फुटलोय तर आमच्या घरात जेवण शिकताला नाही तर केव्हा केव्हा सुको बांगडो भाजून दिसतलंय खातलंय मला आपण हे ओरडून का विचारत आहात? विचारतोय रे केव्हा केव्हा पत्ता चालेल दिसतलंय चलतले मला हे काय असतं? मासे बारके बारके असतात तयार भाजून दिसतलंय सुमता कधी खाल्लंय रे कधीच नाही. हा? सवयी करून घे. माझे सगळा दिसतलंय तुका या ठरला मा माझ्यापेक्षा एखादा दुसरा बरा दिसत पाठवून जावतोय नाही मरे खरा सांग मुळीच नाही. खरा सांगतोय मा नक्की ठरला मा ठरला. बघा रे बापाजी, रे बापाजी. ओ बाबा. रे बापाजी, रे बापाजी. काय वाईट झाला? एक सारखा वेळ वाटतो. काय वेळ झाला? काय वेळ झाला तुझा? असा नाही रे काय झाला? येत केव्हा केव्हा म्हणत असतो का काय झाला? गंगला माझा मोठा झाला मोठा झाला क्षमा का दिसतोस? येत का म्हणतो केव्हा केव्हा असा का? तसा नाही रे अगं असा काय असा घोडा आहे का? तसा नाही रे आज घोडा आहे का रे त्या? ये केव्हा केव्हा म्हणत असतो काय काय झाला? चेडू माझा नाता धुता झाला अगं होय गं. सगळं माहित आहे मला. तसा नाही रे ए तुझ्या ह्याला तुझी का खाल्लं? तुझ्या खाल्लं. तुझी का खाल्लं? हा रे. माझा वाटा त्यांना माझी कळ काढून अहो. त्याची गदाल बाबड्याची निराळी काय झाली. झाला? तो काय कळ काढतो बघ तरी त्याचे हातपाय फुटले आहेत कसे ते हातपाय फुटले हातपाय फुटले म्हणजे आणखी दोन हात पाय अरे कसा नाही? फुटले हातपाय फुटलेत रक्त हावतं हातापाय रक्तावर होतो होय तर ठीक आहे देवा शपथ तर. ऐकलं तुका पेच घेऊन ये होत चढवा तुका पेच घेऊन ये होत हे काय कोणी मारलो काय कळना समजलं तुका पेच घेऊन ये होत बघलं ते दर्याच्या किनाऱ्यात पडलेलो हो. पाणी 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 म्हणून कोकलाक लागलो हो. करतलंय काय तुका पेज हाडलेलं ती पेज लागली आणि त्याला सावध केलं खरं आहे का देवाशे म्हणजे चढवून आता तू का शिकवलंय तर तो होय उपयोग तर ती असं दिना सांगतं पडलेला कुठवता आता पाण्याला पाणी कोणाचं कोणी द्यावं हो? पाणी राहणार पेज दिलं त्या काही विचारलं तिला आळू बापूस तो ना कोण येत नाही कोणी म्हणा येत नाही मी ऐकलं एकलोच विचारता का पांढऱ्या बायाचं तर नाही ना असं ना तो काय विचारू आज विचार म्हणत आहे. काय विचारू असं ना असं ना का विचारू का जात रे तरी माझ्या लक्षात दिला तरी माझ्या लक्षात दिला ए हे हिरावरती असा घोळे का कित्या घोळे का कित्या कळला मला काय विचार चालू? लगीन रे लग्नाचा विचारू चढवा लग्नाचा जरी विचारू व्हाया तर मग बसावर बोलावा लगीन उठला का बसावर बोलावा बसायला विचारतो ऐकलो चढवा बसायला हो चढवा अगं चढवा ते मका सांगतानाच पाहिजे ना काय अगं लोक म्हणतात इम्रान तापलो बघ आणि बसल्याबरोबर चटकन मका चटकन थोडी लोक बघ हो. काय चाललंय काय? कोण आहे? हे माझं बाप जेव्हा गावात ना ओळखलं असतं तर विचारलं असतं का? अरे मी या जंगलात बापू किती वडील तुम्ही या विचारतो आणि हे काय उमटलंय काय हो? ह्यावं विचारतो ह्यावं विचारतो हा हे तू कळला ना काय आहे? अरे यात माझा होडक्या ऐकलं होडक्या हा. हे एकतो जो म्हातारो होडक्या ढुकलू माझ्यावर कोण ना हा. मी काय करतो ठाव का भडक्या कसा मुकून गेलाय आणि ढुकलून देते हा, हा.
आणि त्याला हडक्या घालतात तर माझ्या पुण्या उजाळला नाही. म्हणून हे उमटलेलं होय आहे. तर चला इतक्या तुका सांगणार तिनं मला विचारण्याचं कार्य केलंय. विचार करेन. तुका या विचारू विचारा. ते माझ्या मला लगीन नाशी हो ते कशापण कसं चांगलं आता तुझ्या बरोबर तो लगीन घातलं याच मला सांगलं माझ्या मला लगीन माझ्या एवढं नातं इतर सांगलं हा तात्काळ तुझ्या तुला सांगतोय सोरं थोडं खायच जा बुद्धिभ्रष्ट जाऊ नको ऐकलं हो. तुका काय विचारता ठाव का हा ह्या रे ह्या माझा चढू ऐकलं ह्या माझ्या चढू आमला ते लगीन नाशी हो ते तर अगोदरच ठरलेलं आहे. शिरा मारलं तरी माका वाटलं त्या झाडात किती बोलतो म्हणजे मी येऊच्या आधीच माका बसायलं तसा काय नाही आपला असाच ते का जमत असा असाच आपला तर काही आधीच घेऊन जातो ऐकलं आता ये नको हे बघा. कितके दिवस उपाशी आता एक विनंती. काय करू बरेच दिवस झाले काय करू काही मिळालेलं नाही. भुकेनं जीव यावेळी त्रस्त झालेला आहे. हो ना. तेव्हा तुमच्या झोपडीपर्यंत घेऊन चला. आमच्या घराकडे हा. काही एक घ्या नको तुका पेट पाणी सगळं आधी करे ऐकलं हा. आणि माझ्या चढवा लगीन करू बया चिंता करू दुसरा नका. बाबा त्याच्या पासून मी दिलेला शब्द सत्य आहे. होय मा. पण चालायला जमत नाही तर काही एक घ्या आधार- काही एक घ्या अरे राव रे अगं चलो हात लाय. मी अगं चलो आता- हात लाय. बघतात रे अगं लोक बघून माझा डोळा लावायलो. त्याचं काय? याचा वजा बरा काका. अगं चलो हात लाय. अगं चलो. चलो. अगं चलो चलो. माझ्या जीवनाचा बालपणा सुवर्णमय अक्षराने रेखाटण्याऐवजी काय कुठल्या अक्षराने का लिहिण्यासाठी तयार झालास रे आता माझ्या हातून काय पाप घडलं असह्यतेच्या वेदना असह्यतेच्या यातना होत आहेत. माझ्या जन्म देणाऱ्या बाबाने मला हद्दपार केला. माझ्या जीवनातील एक एक खटका मोजत ते वनवन म्हणतात ते रे भगवंत आज मी निराधार झाले रे निराधार झाले कुणाचाही आधार नाही मला. मी कुठं जाऊ एका बाजूला आड तर दुसऱ्या बाजूला वेळ जेव्हा मी माझं हृदय माझं पोट पाड पाडून जन्म देण्याचं कर्तव्य केलं तोच माझा बाळ. त्यामुळे अंधारा रात्री मी त्या ठिकाणी होते. त्यांच्या आणि माझ्या प्रेमाचा प्रतिपुडा पायाला जन्मकर दिला पण मी कुमारी काय उदयच्या नदीचा प्रत्येक जण माझ्या जवळ बोट टाकवते या कोण कुळागर काय देणार हे पाप वाढवला काय हे बुद्धिमत्ता पाप झालं हे सत्य प्रेमाचं प्रतीक आहे. प्रेमाचा संबंध नाही करू शकत. या मार्गावर कोणीतरी वाट चालू येईल माझ्या मोठ्या गोळ्याला घेऊन जाईल यासाठी या मार्गावर मी ठेवते बाळ तुझे वडील नव्हे रे तुझे बाप पिढी नव्हे रे तू माता आहे एखादा बाकी दुर्दैवी माता मला क्षमा कर.
नाही का आता काय झालं ते हे वृक्षानं तुमचे छाया